आठवताना मी तुम्हाला म्हटलं होतं की जेव्हा ही सगळी मजा करताना मी जेव्हा हा तंदूर कुप्पा खात होतो तेव्हा हीच मी डिश तुम्हाला पण दाखवीन. तेच प्रॉमिस मी आज पूर्ण करतोय आपल्या किचनमध्ये, कारण आज मी तुम्हाला सगळ्यांना करून दाखवणार आहे तंदुरी कुप्पा. त्यामुळे वेळ न घालवता पटकन तयारी करून घेतो आणि मग रेसिपीकडे वळूया. तंदूर कुप्पा तयार करण्यासाठी मी कुप्पा मार्केटमधनं आणला होता आणि तो व्यवस्थित मधनं कापून कोळणीकडनं त्याचा काटा काढून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने असे त्याचे 2 पीसेस करून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला तो बोनलेस मिळेल. हा कुप्पा होता इतका मोठा होता छानपैकी, पण हा काटा टाकून देऊ नका. जरूर त्याचा वापर स्टॉकसाठी किंवा कालवणासाठी करा, खूप छान होतं, म्हणून मी मुद्दामून ठेवून दिलेला आहे. आणि आता आपण तो कापून घेऊया व्यवस्थित. मी दोन्ही तुम्ही पाहिलंय की त्याचे काटे काढून घेतलेले आहेत, कोळणीकडनं स्वच्छ साफ करून घेतला होता. आता फक्त काय करायचं आहे, आपल्याला मध्ये त्याला एक कट द्यायचा आहे. कुप्पाचे जे आपण पीसेस कापून घेतलेले आहेत ते सगळे एका मोठ्या बोलमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया. तंदूर कुप्पासाठी आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी 1 बोल दही घेतलेला आहे. त्याच्यात जाईल हळद पाव चमचा, काश्मीरी मिरची 1 मोठा चमचा, तंदूर मसाला आहे हा मी रेडीमेड घेतलेला आहे, हा जाईल 2 चमचे मोठे, गरम मसाला आहे तो 1 टीस्पून, हिंग पाव टीस्पून, कसुरी मेथी आहे मी ह्याच्यातली अर्धी फक्त आत्ता ह्याच्यामध्ये वापरणार आहे, बाकी आपण कुप्पाला लावणार आहोत. क्रश करायची आहे. चिरलेली कोथिंबीर सगळी आपण त्याच्यात घ्यायची आहे. आणि आता आपल्याला तेल घ्यायचं आहे 1 चमचा. सगळं चांगलं मिक्स करूया. हे एकदा सगळं मिक्स झालं की फक्त थोडंसं आपल्याला बघायची याची टेस्ट. थोडासा आपण अजून तंदूर मसाला चालू शकेल, कारण बऱ्याच वेळेला काय होतं की सगळे जेव्हा मसाले मिक्स होतात तेव्हा तंदूर मसाल्याचा फ्लेवर जो आहे तो एनहान्स करायला आपण वरनं थोडासा टाकायचा आहे. मी पुन्हा 1 छोटा चमचा तंदूर मसाला टाकतोय आणि आता परत एकदा मिक्स करूया. मसाला आपण बाजूला ठेवूया आणि आता जो आपण कुप्पा घेतला होता व्यवस्थित पीसेस कापून घेतलेत मोठे मोठे, कारण आपल्याला तंदूर करायचे ते. आता काय करायचं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे आलं लसणाची पेस्ट, आता कसुरी मेथी जी आपण ठेवली होती त्याच्यातली थोडीशी घ्यायची, साधारण आपल्याला 2 मोठे चमचे कसुरी मेथी घ्यायची आहे, क्रश करून त्याच्यावर घालूया. मी ते अर्ध लिंबू घेतलेला आहे, तेही पिळून घेऊया. आपण मगाशी जो मसाला तयार केला त्याच्यात मीठ आपण वापरलेलं नाही आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित मीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. लाल मिरची पावडर रंग येण्यासाठी आपण ह्याचा वापर मसाल्यामध्येही केलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण घेणार आहोत साजूक तूप, त्याच्याने एक फ्लेवर खूप छान येतो. साधारण 1 चमचा साजूक तूप. आणि आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आपण आता सगळे मसाले लावून घेतलेले आहेत कुप्पाला. आता आपण जो तयार मसाला केलेला आहे तोही ह्याच्यात घालूया आणि छान मॅरिनेट करून घेऊया. आणि आता हे सगळं छान मिक्स करूया. सगळा व्यवस्थित मसाला ह्या तुकड्यांना लागला पाहिजे, म्हणून आपण पीसेस थोडेसे मोठे केलेत. आपण आता हा जो तंदूर कुप्पा छानपैकी मॅरिनेट करायला ठेवलेला आहे, काय करायचं आहे, कमीत कमी 15 ते 20 मिनिटं हे मॅरिनेशन गरजेचं आहे. आपण आता तेवढाच वेळ मॅरिनेशन करणार आहोत, पण तुमच्याकडे थोडासा जर वेळ असेल तर तुम्ही सकाळी मॅरिनेशन करा आणि संध्याकाळी नक्कीच तुम्ही पॅनवरती छानपैकी हे तंदूर कुप्पा करून पहा. ह्याचा फ्लेवर खूप छान येतो. मी इथे पॅन घेतलेला आहे आणि तो ग्रिल पॅन आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही रेग्युलर पॅन वापरला तरीही चालेल.
गॅस ऑन करूया आणि आता मी तेल घेणार आहे. तुम्ही बटर घेतलं तरी देखील चालू शकेल. 1 चमचा तेल. ब्रशनी आपण पूर्ण पॅन छानपैकी ग्रीस करून घ्यायचं आहे सगळ्या साईडनी. तेल चांगलं तापलेलं आहे. आता काय करायचं आहे, छानपैकी प्रत्येक पीस ना व्यवस्थित त्याला मसाला लागला पाहिजे ह्यासाठी आपण हातानेच ठेवायचा आहे. हे सगळे कुपा तंदूर होईपर्यंत आपण कोळसा गरम करायला ठेवूया, कारण आपण तो व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला त्याला कोळशाचा फ्लेवर द्यायचा आहे. सगळे तंदूर कुपा छानपैकी तंदूर करून झालेले आहेत. एका बाजूला कोळसाही छान पेटलेला आहे. त्या वाटीमध्ये कोळसा ठेवायचा. लगेच बंद करण्यासाठी ही आपल्याला लीड घ्यायची आहे. ती पण लीड हातात ठेवायची. गरम कोळशावरती साजूक तूप आणि ताबडतोब लीड बंद. आणि हे पूर्ण बंद करून कुठूनही त्याचा स्मोक थोडा जाता कामा नये ह्याची दक्षता घ्यायची आणि 5 मिनटं वाट पाहायची. म्हणजे त्याला पूर्ण स्मोकीनेस जो आहे ना, तो कोळशाचा स्मोकीनेस त्याच्यामध्ये उतरतो आणि लाजवाब टेस्ट लागते. पूर्ण कोळशातनं जो स्मोक येतो ना, तो पूर्ण त्याच्यामध्ये भरलेला आहे, कंप्लीट झालेला आहे. तो फ्लेवर इतका एनहान्स होतोय, फॅन्टास्टिक. त्याच्यामुळे तंदुरी कुपा तयार आहे. मंडळी, पटकन ही प्रोसिजर तुम्ही घरी करायची आहे आणि आम्हाला कळवायचं आहे की हा तंदूर कुपा तुम्हाला आवडला की नाही. ते कळवण्यासाठी काय करायचं आहे, रुचकर मेजवानी हा आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचं आहे आणि त्यावरतीच कमेंट करायची आहे.